नांदेड जिल्ह्यातील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे। गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे नदी नाले ओसाडून वाहत आहेत। यामुळे तब्बल 6.5 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे। धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव परिसरात तर नदीचं बॅकवॉटर शेतात शिरलं, त्यामुळे पिकं खरडून गेली। या सततच्या संकटामुळे हताश झालेल्या गावकऱ्यांनी आज थेट नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केलं। अनेक वर्षापासून हीच वेळ ओढते, पण प्रशासन मात्र कानडोळा करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे। मी दिनेश शेरेकरसह सत्यप्रभा न्यूज नेटवर्क, नांदेड।